आजपासून नाही, आम्ही पहिल्यापासून म्हणतो की भारत सरकारने याच्यामध्ये सहकार्य करण्याची आवश्यकता आहे, परंतु वारंवार तो एम्पिरिकल डाटा त्यांच्याकडे असलेला बघून सुद्धा त्यांनी तो द्यायला नकार दिला आणि शेवटी सांगितलं की हा ओबीसीचा डाटाच नाही, अगोदर सांगितलं त्याच्यामध्ये चुका आहे. स्टँडिंग कमिटीला पार्लमेंटच्या सांगितलं की 99% बरोबर आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की हा ओबीसीचा डाटाच नाही. आता त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार अडचणीत आलं आणि त्याच्यावर सगळ्यांनी आमच्यावर टीका करायला सुरुवात केली. परंतु आम्ही तेव्हाच सांगितलं की अख्खा देश या ओबीसीच्या आरक्षणाला मुकणार आहे आणि ते तसंच झालं. जो निकाल महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये लागला आणि त्यांनी सांगितलं की ट्रिपल टेस्ट केल्याशिवाय तुम्हाला आरक्षण ओबीसीला देता येणार नाही, त्याच निर्णयावर सुप्रीम कोर्ट ठाम राहिलं आणि मध्य प्रदेशची केस आल्यानंतर मध्य प्रदेशला सुद्धा तोच नियम लागू झाला. आता कर्नाटक सुद्धा लाईनमध्ये आहे, गुजरात आहे, यूपी आहे, इतर राज्य सुद्धा आहे. त्यामुळे काल सुद्धा ज्या दिल्लीमध्ये ओबीसी नेत्यांची बैठक झाली, कॉन्क्लेव्ह झाला आणि त्याच्यामध्ये हेच ठरलं की त्याच्यामध्ये ताबडतोब भारत सरकारनं इंटरव्हीन करण्याची हस्तक्षेप करण्याची आवश्यकता आहे. एक तर 2021 जनगणना सुरू होते आहे, त्याच्यामध्ये ओबीसीची जनगणना करा आणि दुसरी गोष्ट जी आहे की संविधानामध्ये जसं शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबला आरक्षण दिलेलं आहे तसंच आरक्षण ओबीसींना सुद्धा संविधानामध्ये जर दिलं तर हा प्रश्न सुटेल. यासाठी जे आम्ही कालसुद्धा दिल्लीमध्ये कॉन्क्लेव्हमध्ये मागणी केली. नंतर हे आपल्या समोर आलेलं आहे की भारत सरकार आता ज्या वेळेला सर्व देशामध्ये हा ह्या निर्णयाची लाट पसरते आहे आणि ओबीसी अडचणीत येतो आहे हे पाहिल्यानंतर भारत सरकारला निश्चितपणे जे वाटलं असणार की याच्यामध्ये आपण हस्तक्षेप करायला पाहिजे आणि त्यांनी मग एक पत्रक जे आहे अधिकृत त्यात प्रसिद्ध केलं आहे की आम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप करतो आहे मार्ग काढतो. आमची विनंती एवढीच आहे की राजकारण बाजूला ठेवूया, भारत सरकारच्या या प्रयत्नाला यश यावं आणि ओबीसीचं आरक्षण देशातलं वाचावं ही आमची भूमिका आहे. त्यासाठी भारत सरकारने लवकरात लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे, कारण निवडणुका होऊन गेल्या, 5 वर्षासाठी ओबीसी त्या निवडणुकीच्या कक्षेच्या बाहेर राहिले आरक्षणाच्या आणि त्याच्यानंतर मग भारत सरकारनं काही केलं तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून अत्यंत तातडीनं त्यांनी अजिबात वेळ न लावता याच्यामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे आणि सुप्रीम कोर्टातून संपूर्ण देशातील ओबीसींना दिलासा दिला पाहिजे.